तुम्ही कधी उपवासाची गोड इडली खाल्ली आहे का? नाही खाल्ली असणार. तर आज ही आपण मस्त अशी उपवासाची गोड इडली कशी करायची ते बघणार आहोत. चहासोबत ह्या इडल्या फार अप्रतिम लागतात. पण तुम्ही ह्या नुसत्यासुद्धा खाऊ शकता. डब्यामध्ये कॅरी करू शकता. 1 ते 2 दिवस ह्या इडल्या आरामात टिकतात. करायला एकदम सोप्या आहेत आणि एकदम चवदार अशा इडल्या तयार होतात. एकदम सॉफ्ट आणि झटपट होणारी अशी ही इडलीची रेसिपी आहे. इडली किती सॉफ्ट झाली आहे तुम्ही बघू शकता. तर ही खाताना इडली एकदम मस्त लागतात कारण याच्यातलं स्टफिंग हे गोड असल्यामुळे मस्त एकदम पोट भरतं आपलं. तर ही इडली कशी करायची ते बघूया. तर इथं मी 1 कप वरीचे तांदूळ किंवा भगर घेतलेली आहे मिक्सरच्या जारमध्ये. त्यामध्ये आपल्याला पाव कप साबुदाणा घालायचा आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हलकंसं जाडसर ठेवायचं आहे, रवाळ ठेवायचं आहे, एकदम बारीक पीठ करायचं नाही आहे. याच्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पाणी मात्र जास्त वापरायचं नाही आहे सुरुवातीला, थोडं पाणी घालायचं आहे कारण इडलीचं बॅटर हे थोडं जाड असतं, त्यामुळे आपल्याला थोडं पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे असं इतपत आपल्याला जाडसर हे बॅटर पाहिजे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे या बॅटरची. तर बघू शकता हे इतपत आपल्याला जाडसर बॅटर ठेवायचं आहे कारण इडलीचं बॅटर हे थोडंसं जाडसर असतं. तर एका भांड्यामध्ये मी हे सगळं बॅटर काढून घेतलं, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि याला झाकण लावून 15 मिनटासाठी रेस्टसाठी ठेवून दिलं. आता याचं स्टफिंग कसं करायचं ते बघूया. तर एका भांड्यामध्ये मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 1 वाटी हे ओलं खोबरं आहे ते घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि ह्या तुपामध्ये हे खोबरं आहे ना ते थोडंसं हलकं भाजायचं, खूप जास्त परतवायचं नाही. नंतर मग याच्यामध्ये म्हणजे 1 वाटीचं खोबरं असेल तर अर्धी वाटी आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. थोडीशी वेलची पावडर घातली आहे, थोडंसं मीठ घातलं आहे चवीसाठी आणि आता आपल्याला हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे काय होतं की गूळ मस्त असं वितळतो आणि खोबरं आणि गूळ छान एकत्र होतं आणि आपलं स्टफिंग आहे ना त्याची टेस्ट खूप चांगली येते. तर हे पाणी पूर्ण कमी होईपर्यंत आटेपर्यंत हे छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघा इडली पात्राला मी इथं सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. तूप, तेल तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथं लावायचं आहे. आणि आता 15 मिनटं झालेली आहेत. आपल्या बॅटरला रेस्ट पण मिळाली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला 1 इनोचं पॅकेट घालायचं आहे. इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा अर्धा चमचा घालू शकता. पण सोड्यापेक्षा इनोचा रिझल्ट हा खूप चांगला येतो. इनो घातल्यानंतर लगेच या बॅटरमध्ये तो मिक्स करून घ्यायचा. मस्त असं बॅटर आपल्या आहे ते फेटून घ्यायचं आहे. सगळा इनो ह्या बॅटरमध्ये मस्त असं मिक्स झाला पाहिजे. इनो घातल्यानंतर बघा मस्त असं बॅटर फुलतं आणि आपल्या इडल्या ज्या आहेत ना ते एकदम सॉफ्ट अशा तयार होतात. तर इथं इडली पात्र घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं हे बॅटर घालायचं आहे. पूर्ण भरून घालायचं नाही आहे. अगदी 1 चमचा फक्त घालायचं आहे हे बॅटर आणि मगाशी जे आपण सारण करून ठेवलं तर ते इथं घालायचं आहे. तर मगाशी जे सारण केलं याच्यातलं मी पूर्ण पाणी आटवून घेतलं, व्यवस्थित परतवून घेतलं. पूर्ण पाणी आटल्यानंतर बघू शकते असं आतमचं स्टफिंग तयार होतं. एकूण आपण जे मोदकाला फिलिंग करतो ना तसंच सेम करायचं आहे. ते सारण ठेवून घेतलं आणि त्याच्यावरती पुन्हा मी बॅटर घातलेलं आहे. हे बघा. तर अशा प्रकारे सगळ्या प्लेट मी ह्या इडलीच्या भरून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती पुन्हा सारण घालायचं आणि ते सारण आहे ते ह्या बॅटरने कवर करायचं आणि नंतर मग ह्या इडल्या आहेत त्या वाफवायला ठेवायच्या. पाणी अगोदरच गरम करून ठेवायचं आणि 15 मिनटं मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या इडल्या आहेत त्या मस्त अगदी अशा वाफवून घ्यायच्या आहेत. एकदम सॉफ्ट आणि मस्त अशा इडल्या तयार होतात ह्या उपवासाच्या. जर तुम्ही कोणाला दिलं तर त्याला कळणारच नाही की ह्या उपवासाच्या इडल्या आहेत आणि ह्या उडीद डाळ न वापरता आपण केलेल्या आहेत. असं खाल्ल्यानंतर अजिबात असं वाटणार नाही की ह्या उडीद डाळीशिवाय केलेल्या आहेत. एकदम टेस्टी लागतात. एकदम पोटभरीचा हा नाश्ता आहे उपवासाचा. नक्की करा. खूप छान लागतात ह्या इडल्या. तर तुम्हाला ही माझी उपवासाच्या इडलीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.